आज से शारदीय नवरात्रि शुरू हो गई है। हिंदू धर्म में नवरात्रि के त्योहार का विशेष महत्व होता है। नवरात्रि पर देवी दुर्गा के 9 अलग अलग स्वरूपों की विशेष रूप से पूजा की जाती है। आश्विन माह के शुक्ल पक्ष की प्रतिपदा तिथि से लेकर नवमी तिथि तक शारदीय नवरात्रि रहती है। शुभ मुहूर्त में कल स्थापना के साथ विधि विधान से माँ दुर्गा की पूजा और अनुष्ठान आरम्भ होते हैं। नवरात्रि के पहले दिन देवी मां पहले स्वरूप मां शैलपुत्री की आराधना की जाती है। नागपुर शहर में कुराड़ी देवी मंदिर सुबह से ही लोगों का तांता लगा रहा। महाराष्ट्र में नागपुर शहर से 15 किलोमीटर की दूरी पर एक ऐसा स्थान है जहां मां जगदम्बा माता विराजती है। मां जगदम्बा का भव्य दिव्य ऐसा दरबार कुराड़ी इलाके में है। करीब 300 साल प्राचीन इस मंदिर में मां चितम्बा का ऐसा सुंदर रूप देखते ही बनता है। मान्यता है कि यह मूर्ति स्वयंभू है, यानी इसकी स्थापना नहीं की गई है बल्कि यह प्रतिमा खुद यहां प्रकट हुई है। खास बात यह है कि मां जगदम्बा की मूर्ति का रूप हर पहर बदलता रहता है। यह प्रतिमा सुबह बालिका रूप में, दोपहर में यौवन रूप में और रात में प्रौढ़ रूप में दिखाई देती है। कुराड़ी स्थित मां जगदम्बा का मंदिर करीब 150 एकड़ इलाके में फैला हुआ है और इसकी एक विशेषता ये भी है कि मां का दरबार चांदी से बनाया गया है। महाराष्ट्र सरकार के पर्यटन विभाग ने इसे पर्यटन स्थल की सूची में शामिल किया है। 4 वर्ष पूर्व इस मंदिर को भव्य रूप देकर इस मंदिर का जीर्णोद्धार किया है। राजस्थान से धौलपुर से लाए गए पत्थरों से इसका पुनर्निर्माण किया गया है। मां जगदम्बा के मंदिर के शुरू होते ही एक भव्य द्वार दिखता है। मां के इस मंदिर में कमल का फूल अर्पण किया जाता है। कमल का फूल मां जगदम्बा को पसंद है, इसलिए यहां आने वाले भक्त पूजा की थाली के साथ साथ कमल का फूल लाना नहीं भूलते हैं। गुरुवार से शारदीय नवरात्रि शुरू हो गई है। गुरुवार सुबह से ही मंदिर में भक्तों का माता के दर्शन के लिए तांता लगा रहा। अब ये नजारा मंदिर परिसर में 10 दिन तक दिखाई देगा। आई महालक्ष्मी की आख्यायिका है। दरवर्षी प्रमाणे शारदीय नवरात्र उत्सव सुरू झाला आहे। 20 लक्षाच्यावर भाविक या ठिकाणी प्रत्येक वर्षी येतात। भाविकांची व्यवस्था संस्थांनी उपलब्ध केली आहे। या देवस्थानामध्ये जी जी मनोकामना ज्यांनी मागितली आहे ती मनोकामना पूर्ण झाली आहे। या ठिकाणी बघितलं असाल तुम्ही, नाना पटोले त्यांचंही कुलदैवत आहे। मीही जन्मापासून या संस्थानामध्येच कार्य करत आहो। खरं तर आई महालक्ष्मी जगदंबा असं संस्थान आहे, हे इतकं मोठं या ठिकाणी धार्मिक मनोकामना पूर्ण होणारं संस्थान आहे की ज्या ठिकाणी वर्षातून लाखो भक्त लीन होतात। आणि या नवरात्रामध्ये आई महालक्ष्मीला आम्ही प्रार्थना केली आहे की महाराष्ट्राच्या शेतकरी शेतमजुरांवर जी काही नैसर्गिक आपत्ती येतं ती येऊ देऊ नको, महाराष्ट्राला सुखी संपन्न ठेव असं आई महालक्ष्मीला आम्ही साकळ घातलं आहे। आई महालक्ष्मीला 14 कोटी जनतेच्या कल्याणाकरता हा महाराष्ट्र पुढे जाऊ दे असं साकळ घातलेलं आहे। मला विश्वास आहे की आई महालक्ष्मी या शारदीय नवरात्र यात्रेमध्ये उत्सवामध्ये आई महालक्ष्मी आमच्या महाराष्ट्राला प्रचंड मजबूती देईल, प्रचंड ताकद देईल आणि आई महालक्ष्मी ही आमच्या सर्वांना सुख समृद्धी देईल। मी आई महालक्ष्मीला प्रार्थना करतो की जे जे आज भक्त या ठिकाणी येतील, जे 9 दिवस येतील, 10 दिवस येतील, त्या सर्वांना त्यांच्या मनोकामना पूर्ण होऊ दे अशी आई महालक्ष्मीला मी घटस्थापना करताना प्रार्थना केली आहे। नाही, या ठिकाणी आमची एक प्रायोरिटी आहे की भजन कीर्तन ढोलताशे आरती या ठिकाणी सांस्कृतिक कार्य आम्ही याकरता करू शकत नाही की आधीच 20 लक्ष लोक या ठिकाणी असतात, पोलिसांची तारांबळ उडतं आणि त्यामुळं वेगळ्या पद्धतीचे कार्यक्रम घेणं काही या संस्थानामध्ये नवरात्री होत नाही। पण नवरात्री उत्सवामध्ये आपण प्रत्येक येणाऱ्या भक्तांची गैरसो होऊ नये, कुणाचाही त्या ठिकाणी कुठलाही मनस्ताप होणार नाही याची काळजी आम्ही घेतो आहे। आपली एक परंपरा राहिली आहे महाराष्ट्राची, सर्व पक्षीय नेते अशा वेगवेगळ्या उपक्रमामध्ये एकत्रित असतात, तर कुराडी देवी मंदिर एक व्यासपीठ आहे आता आम्हाला। नाही, देवस्थान हे 700 वर्षापूर्वी जुनं आहे। आई महालक्ष्मी आज स्वयंभू दर्शनामध्ये होती। दिवसभरात 3 रूप बदलतात आईचे, ते पुष्कळाने बघितले आहेत आणि त्यामुळं एक असं देवस्थान आहे ज्या ठिकाणी माझ्यासारख्या छोट्या भक्तांनी या ठिकाणी जे काही मी आशीर्वाद घेतले आहे त्यामुळं मला माहिती आहे आईचं देवस्थान। या ठिकाणी जे जे भक्त आले, कुणी पक्षाचा या ठिकाणी संबंध नाही आहे,
पक्षीय संबंध नाही आहे, भक्ताचा संबंध आहे. सर्व भक्त म्हणून या ठिकाणी आम्ही आलो आहोत. जे जे राजकीय लोक या ठिकाणी येतील, सर्वच पक्षाचे येतील, ते आम्ही भक्त म्हणून या ठिकाणी आहोत. निवडणुकीमध्ये भाजपचं सरकार मागितलं आज काही मला वाटतं आई महालक्ष्मीला एवढंच मागितलं पाहिजे की सुखी संपन्न महाराष्ट्र जाऊ दे. महाराष्ट्राच्या कुठल्याही जनतेवर किंवा कोणत्याही परिवारावर अमंगल घटना घडवू देऊ नको, सर्वांचं जीवन मंगलमय राहावं ही प्रार्थना केली पाहिजे. नवरात्रि के पहले ही कांग्रेस पार्टी के प्रदेशाध्यक्ष नाना पटोले ने कुराड़ी मंदिर जाकर माता के दर्शन लिए. इस समय मंदिर ट्रस्ट के अध्यक्ष व भारतीय जनता पार्टी के प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुए भी मौजूद थे. साथ ही चंद्रपुर के विधायक किशोर जोरगेवार भी मंदिर परिसर में मौजूद थे. इस समय मंदिर प्रशासन की ओर से नाना पटोले इनका स्वागत किया गया. महाराष्ट्रामधली जी काही परिस्थिती आहे ही फार भयावह आहे. कालची जी घटना पुण्यामध्ये जी घडली ही सातत्यानं लहान मुलीवरचं अत्याचार. शाळेत जाणाऱ्या लहान मुली आज सुरक्षित नाही, शाळेमध्ये सुरक्षित नाही. हे खऱ्या अर्थानं नवरात्र हा स्त्रीशक्तीचा उत्सव आहे आणि स्त्रीशक्तीच्या उत्सवामध्ये आमच्या राज्यातली महिला ही सुरक्षित राहावी, आमच्या मुली सुरक्षित राहाव्या ही प्रार्थना तर या ठिकाणी करावीच लागणार आहे. कारण की आज कालच झालेल्या पुण्याच्या घटनेने पूर्ण महाराष्ट्रच नव्हे तर देश हादरलेला आहे आणि हे सातत्यानं या महाराष्ट्रात होतं आहे. कायदा सुव्यवस्था आता महाराष्ट्रात बाकीच राहिलेला नाही अशी परिस्थिती निर्माण झालेली आहे. मी शेतकरी आहे आणि राज्यामध्ये नव्हे तर देशामध्ये आमच्या देशाचा मुख्य कणाच तो अन्नदाता आहे, शेतकरी आहे. आणि या शेतकऱ्यांना ज्या आत्महत्या कराव्या लागतात त्या आमच्यासाठी भूषणावं नाही. राज्य सरकार असो की केंद्र सरकार असो, शेतकऱ्यांसाठी तिजोऱ्या उघडल्या पाहिजेत. पण आज दुष्काळाची परिस्थिती असतानासुद्धा सरकार तिजोरी उघडत नाही. मुठभर उद्योगपत्यांसाठी तिजोऱ्या उघडल्या जातात हे दुर्भाग्य आहे आणि म्हणून अन्नदात्याला न्याय मिळावा ही प्रार्थना मी या ठिकाणी केलेली आहे. राज्यातल्या तरुणांचे जे शिकलेले मुलं मुली आहेत त्यांची फार गंभीर परिस्थिती आहे. माझ्या राज्यातल्या तरुणांच्या हाताला काम मिळावं, तेही समृद्ध राहावं, ते सुखरूप राहावं ही प्रार्थना मी या ठिकाणी केलेली आहे. आणि विशेष करून हातावर कमवणारा खाणारा गरीब माणूस आहे तो तर फारच परेशान आहे, तोसुद्धा मुख्य प्रवाहात येऊन त्याला न्याय मिळावा ही प्रार्थना मी माझ्या कुलदेवतेच्या जर्नी केलेली आहे. विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर काही आशीर्वाद मागितला का? आईचा आशीर्वाद सातत्यानं माझ्या बाजूनं आहे. तोच चमत्कार लोकसभेत झाला आणि आता विधानसभेतही तोच चमत्कार जो लोकसभेत झाला त्याच्यापेक्षा चांगला आई आम्हाला आशीर्वाद देईल आणि ते तुम्हाला येणाऱ्या निवडणुकीमध्ये विधानसभेच्या निवडणुकीनंतर पाहायला मिळेल. सुशील कुमार शिंदे पुस्तकामध्ये सावरकरांच्या कामाचं कौतुक केलं, कशा प्रकारे बघतो? बघा, ते त्यांचं व्यक्तिगत मत असू शकतं, काय असेल मला माहिती नाही. मी काही त्यांचं काय स्टेटमेंट आहे ते मी ऐकलं नाही. पण आमच्यासाठी आता सावरकर असेल वगैरे हे काही इश्यू आम्ही फार काही आता तो आमचा इश्यू नाही आहे. पण देश जो आज संपायला निघालेला आहे, या देशाच्या अनेक स्वातंत्र्यवीरांच्या बलिदानाने हा देश उभा झालेला आहे. अनेक परिश्रम केलेले लोक, कामगार लोक, शेतकरी लोक, तरुण या सगळ्यांच्या परिश्रमाने हा देश उभा झाला. पण गेल्या 10 वर्षामध्ये हा जो देश मुठभर उद्योगपत्यांना विकण्याचं काम जे सुरू केलं गेलेलं आहे, चीनने आमच्या जमिनीवर अतिक्रमण करून ठेवलेलं आहे पण देशातलं सरकार त्याला बोलत नाही, देशाला धोका निर्माण झालेला आहे. आणि माझा भारत जब तक सूरज चांद रहेगा तब तक हमारा तिरंगा हा खरा ते रहेगा जो नारा असतो, तसंच माझा भारत हा सुरक्षित राहिला पाहिजे. जो आज भारतच असुरक्षित आहे अशी जी परिस्थिती आहे त्याच्यावर आमचे नेते राहुल गांधीजी सातत्यानं प्रयत्न करतात. देशातलं संविधानच म्हणजे धोक्यात आलेलं आहे याच्यावर आमचे नेते राहुल गांधीजी ज्या पद्धतीनं प्रयत्न करतात आहेत आणि म्हणून हे प्रश्न आमच्यासाठी महत्त्वाचे आहे. सुशील कुमार शिंदे साहेब काय बोलले, काय झालं, त्यांचा व्यक्तिगत इश्यू राहू शकतो. ओके, थँक्यू. कॅमेरा पर्सन राजकुमार बोहट के साथ अभिषेक पांसी की रिपोर्ट. सेंट्रल प्रोविंशियल स्कूल एंड जूनियर कॉलेज शिक्षा पाए अब संस्कार के साथ डे बोर्डिंग एंड रेसिडेंशियल स्कूल फैसिलिटीज, लाइब्रेरी, लेबोरेटरीज, कंप्यूटर रूम, डिजिटल क्लासरूम्स, म्यूजिक,
वोकल अँड इन्स्ट्रुमेंटल, डान्स, क्लासिकल अँड वेस्टर्न, स्पोर्ट्स, इनडोर अँड आउटडोर. सेंट्रल प्रोव्हिन्शियल स्कूल अँड ज्युनियर कॉलेज, 38 वेडाहरे आउटर रिंग रोड, पोस्ट वेसा, नागपूर. अवर ब्रांचेस ॲट रामेश्वरी अँड वेडाहरी. कॉन्टॅक्ट नंबर 7276066999 अँड 7276055999. सेंट्रल प्रोव्हिन्शियल स्कूल अँड ज्युनियर कॉलेज.